सो फिटनेस मी दोन गोष्टींमध्ये डिवाइड करतो, स्ट्रेंथ बेस्ड फिटनेस आणि कार्डिओव्हेस्क्युलर फिटनेस. म्हणजे तुमचा स्टॅमिना किती आहे आणि तुमची स्ट्रेंथ किती आहे. तुम्हाला जर का प्रिपेअर करायचं आहे फॉर इंड्युरन्स, तर मग तुम्हाला 80% ऑफ युअर टोटल टाइम जो तुम्ही एक्सरसाइजसाठी देताय, कार्डिओव्हेस्क्युलर एक्सरसाइजसाठी देताय, तो तुम्हाला झोन 2 ट्रेनिंगसाठी द्यायचा आहे. सो जेव्हा तू या सगळ्या प्रिपरेशन्सकडे येतो, त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे विच इज युअर फिटनेस. सो यू आर अ फिटनेस फ्रीक. तू खूप प्लॅन करतोस तुझा स्वतःचा फिटनेस, नॉट ओनली फॉर ट्रेक्स बट इवन इन युअर डे टू डे लाईफ. सो त्याच्याबद्दल तू काही सांगू शकशील का, की तुझा फिटनेस प्लॅन काय असतो? किंवा समजा तर तुला मल्टी डे ट्रेक करायचा असेल, तुला मोठ्या ट्रेकवर जायचं असेल, तर हाऊ डू यू प्रिपेअर युअर सेल्फ फॉर अ फिटनेस? सो फिटनेस अशी एक गोष्ट आहे की नॉट जस्ट फॉर ट्रेकिंग, इन जनरल थ्रूआउट डे टू डे लाईफमध्ये किंवा जनरल वेलनेससाठी फिटनेस इज रिक्वायर्ड. इफ यू वॉन्ट टू, जर का तुम्हाला ह्याच गोष्टी अजून पुढचे 20, 25, 30 वर्ष करायचे आहेत, तर मग तुम्हाला तुमचा फिटनेस मेंटेन करायलाच लागेल. तर मग त्याच्यासाठी बेसिक ॲक्टिव्हिटीज. सो फिटनेस मी दोन गोष्टींमध्ये डिवाइड करतो, स्ट्रेंथ बेस्ड फिटनेस आणि कार्डिओव्हेस्क्युलर फिटनेस. म्हणजे तुमचा स्टॅमिना किती आहे आणि तुमची स्ट्रेंथ किती आहे. आता ट्रेकिंग, रनिंग, सायकलिंग ह्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर का बघायला गेलात, तर स्ट्रेंथ एवढी मॅटर नाही करत, बट तुमचा कार्डिओव्हेस्क्युलर स्ट्रेंथ म्हणजे तुम्ही किती वेळासाठी कंटिन्युअस चालू शकता. जर का तुमचा अपहिल एक तुम्ही चालताय, तर तुम्हाला किती कंटिन्युअसली तुम्ही चालू शकता विदाउट टेकिंग अ ब्रेक. ह्या सगळ्यासाठी तुमची कार्डिओव्हेस्क्युलर हेल्थ मॅटर करते. आणि त्याच्यासाठी प्रिपेअर करण्यासाठी तुम्हाला बऱ्याच मल्टिपल वेज आहेत. पण फंडामेंटल्समध्ये बोलायचं झालं तर तुमचं कार्डिओव्हेस्क्युलर हेल्थ दोन गोष्टींमध्ये डिवाइड करू शकता. तुमचा ॲरोबिक बेस आणि तुमचा पीक परफॉर्मन्स, म्हणजे तुमचा VO2 मॅक्स. म्हणजे तुमचा ॲरोबिक बेस ते काय असतं? ॲरोबिक बेस म्हणजे तू किती वेळासाठी एका कम्फर्टेबल हार्ट रेटमध्ये सस्टेन करू शकतोस ती ॲक्टिव्हिटी. तुझा जो हार्ट रेट असतो तो 5 झोन्समध्ये डिव्हाइड होतो. म्हणजे तुझा मॅक्स हार्ट रेट पासनं 5 झोन्समध्ये तू त्याला डिव्हाइड करतोस, आणि त्याच्यामध्ये जो झोन 2 असतो, जो असा 50 to 60% ऑफ युअर मॅक्स हार्ट रेटमध्ये कन्सिडर होतो, त्याच्यामध्ये तू इनडेफिनेटली ती ॲक्टिव्हिटी कंटिन्युअसली परफॉर्म करू शकतोस. आणि जेवढं तू तुझा झोन 2 वरती वर्क करतोस, तेवढा तुझा झोन 2 चा मिनिमम आणि मॅक्झिमम हार्ट रेट वाढतो. म्हणजे बेसिकली तुझा झोन 2 चा जो मिन आणि मॅक्स आहे, तो जेवढा वाईड होणार, तेवढा तू जास्ती फास्ट किंवा जास्ती इंटेन्स ऍक्टिव्हिटी करून पण तू झोन 2 मध्येच राहशील. आणि झोन 2 चं खासियत अशी आहे की झोन 2 मध्ये जेव्हा तू असतोस, तेव्हा तू फक्त तुझं कार्बोहायड्रेट्स यूज नाही करत, तर कार्बोहायड्रेट्स बरोबर तू फॅट स्टोअर्स पण यूज करतोस. आणि ह्युमन बॉडी अशी डिझाईन्ड आहे की तू इनडेफिनेटली तुझ्या फॅट स्टोअर्स वरती एखादी ऍक्टिव्हिटी कंटिन्युअसली करू शकतोस. सो बेसिकली झोन 2 जो असतो त्याला फॅट बर्निंग झोन पण म्हणतात. आणि त्याच्यामध्ये बेसिकली आपली बॉडी ग्लायकोजन विच इज ग्लुकोज म्हणजेच आपलं कार्बोहायड्रेट बर्न करते, आणि तुझे फॅट स्टोरेज जे तुझं स्टोअर्ड फॅट असतं त्याला पण युटिलाइज करते. त्याला फॅट बर्निंग झोन म्हणतात. जेव्हा तू झोन 3 मधनं जेव्हा झोन 2 मधनं जेव्हा झोन 3 मध्ये जातोस, तेव्हा तुझं मोर ऑर लेस फॅट बर्निंग बंद होतं आणि तू पूर्ण प्युअरली शुगर बर्न म्हणजे तू कार्बोहायड्रेट वरतीच असतोस. आणि तेव्हा तुझ्या मसल्स मधले ग्लायकोजन स्टोअर्स यूज होतात. हे जरा जास्ती टेक्निकल झालं, पण सांगायचा पॉइंट असा की तुम्हाला जर का प्रिपेअर करायचंय फॉर इंड्युरन्स, तर मग तुम्हाला 80% ऑफ युअर टोटल टाइम जो तुम्ही एक्सरसाइजसाठी देताय, कार्डिओव्हेस्क्युलर एक्सरसाइजसाठी देताय, तो तुम्हाला झोन 2 ट्रेनिंगसाठी द्यायचा आहे. आणि उरलेले 20% तुम्हाला स्प्रिंट्स, हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग, नोरेजन 4x4 अशा टाईप ऑफ वर्कआउटसाठी द्यायचं आहे, ज्याच्याने तुमचं VO2 मॅक्स इम्प्रूव्ह होईल. सो VO2 मॅक्स बद्दल शॉर्टमध्ये बोलायचं झालं तर VO2 मॅक्स बेसिकली मीन्स मिलीलिटर ऑफ ऑक्सिजन पर मिनिट
पर किलोग्रॅम ऑफ युअर बॉडी. दॅट इज म्हणजे तुमच्या ब्लडमध्ये ॲट एनी गिव्हन पॉईंट किती ऑक्सिजन आहे, आणि ते जेवढं जास्ती असतं तेवढं जास्ती ऑक्सिजन तुमच्या मसल्सना प्रोव्हाइड होतो आणि तुमचे मसल्स जास्ती चांगले परफॉर्म करू शकतात. आणि जे ॲथलीट्स असतात त्यांचा VO2 max खूप जास्ती असतो, आणि हा तुम्ही एक्सरसाइज करून इम्प्रूव्ह करू शकता. जेव्हा तुम्ही त्या क्लिफवरती चालत असता आणि वेन यू आर आउट ऑफ ब्रेथ, दॅट इज बिकॉज युअर VO2 max इज नॉट व्हेरी हाय. जेव्हा तुम्ही धावताय, स्प्रिंट करताय आणि तुम्हाला थांबावं लागतं, तर तो तुम्हाला थोड्या अजून जास्ती वेळानंतर थांबायला लागेल इफ युअर VO2 max इज गुड. तर मग VO2 max इज ॲब्सोल्युटली मस्ट. जर का तुम्हाला माउंटन्समध्ये जायचंय, हाय अल्टिट्यूड ट्रेकिंग करायचंय, पाठीवरती वजन घेऊन चालायचंय, VO2 max इज नॉट ऑप्शनल. म्हणजे तुम्हाला VO2 max इम्प्रूव्ह करण्यासाठी ट्रेन करायचंय. आणि जर का तुम्हाला लॉंग डिस्टन्स करायचंय, ट्रेल्सवरती चालायचंय, रेंज ट्रेक करायचंय, तर तुम्हाला तुमचा ॲरोबिक बेस बिल्ड करणं गरजेचं आहे. अदरवाईज तुम्हाला थकून थांबायला लागेल. थोडं टेक्निकल आहे डेफिनेटली, पण ही खूपच असे नॉलेजेबल गोष्ट आहे, आणि याबद्दल मी कधी एवढा विचार केला नव्हता. मी ट्रेक करतो अँड आय नो दॅट यू नीड टू हॅव अ गुड फिटनेस अँड अ गुड एन्ड्युरन्स लेवल, पण एवढ्या इनडेप्थ मध्ये मी कधी विचार नव्हता केला की काय काय आपल्याला रिक्वायर्ड आहे. बट आय वुड लाईक टू अंडरस्टँड लिटिल मोर इन डेप्थ ऑफ अबाउट दिस VO2 max, की जेव्हा तू बोलतोस की हे तुला वाढवायचं आहे, ठीक आहे, यू नीड टू हॅव अ सर्टन लेवल ऑफ VO2 max सो दॅट यू कॅन इम्प्रूव्ह युअर एन्ड्युरन्स लेवल, पीक परफॉर्मन्स. मग त्याच्यासाठी कोणती एक्सरसाइज किंवा काही स्पेसिफिक आहेत एक्सरसाइजेस, किंवा लाईक ब्रिस्क वॉकिंग असतो किंवा काही योगाचे प्रकार ज्याने ते वाढू शकतं? VO2 max लो इंटेन्सिटी, आता ब्रिस्क वॉकिंग झालं, योगा झालं, याला कुठच्या कॅटेगरीत आपण टाकणार, तर स्टेडी स्टेट कार्डिओ. म्हणजे कसं असतं, हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग, HIIT. तसंच लो इंटेन्सिटी स्टेडी स्टेट हा दुसरा एक्सरसाइज झाला. म्हणजे कम्प्लिटली ऑपोजिट. हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग याचं डेफिनेशन काय आलं, की मी थोड्या वेळासाठी कुठचं तरी एकदम ऍक्टिव्हिटी माझ्या हार्ट रेटच्या 90% नेली आणि परत ब्रेक घेतला, परत हाय इंटेन्सिटी वर्कआउट केला, परत ब्रेक घेतला. ह्याला HIIT म्हणतात. त्याच्या ऑपोजिट काय आलं, लो इंटेन्सिटी स्टेडी स्टेट. म्हणजे मी वॉक करतोय आणि कंटिन्युअसली करतोय, त्याच्यामध्ये अप डाऊन इंटेन्सिटीमध्ये व्हेरिएशन्स नाही आहेत, ते स्टेडी स्टेट आहे. सो लो इंटेन्सिटी स्टेडी स्टेट वर्कआउट तुमच्या VO2 max ला टार्गेट करत नाहीत. लो इंटेन्सिटीपेक्षा वरती जे मी झोन 2 बोललो, ते तुझा ॲरोबिक बेस बिल्ड करेल. पण जर का तुला VO2 max वरती वर्क करायचंय, तर तुला तुझा हार्ट रेट शॉर्ट बर्स्टमध्ये 90% ऑफ युअर मॅक्स हार्ट रेटला रीच करून परत आणायला लागतो. जे इंटेन्स पण आहे, त्या मोमेंटमध्ये खूपच जास्ती पेनफुल पण आहे, पण त्याच्याशिवाय आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत. सो जर का तू स्पिनिंग सायकलवरती इंटरव्हल्स करतोय, तर मग एक एक्झाम्पल झालं नोरेजन 4x4. सो नोरेजन 4x4 इज अ टाईप ऑफ अ वर्कआउट, ज्याच्यामध्ये तुम्ही 4 मिनिटासाठी तुमचा हार्ट रेट 80% 85% ला नेता, आणि मग 3 मिनिटासाठी तुम्ही झोन 2 वरती येता. असं तुम्ही 4 वेळा करता. याला नोरेजन 4x4 म्हणतात. आणि नोरेजन 4x4 हॅज बीन, रिसर्च पण त्याच्यावरती झालंय की तुमचा VO2 max इन्क्रीज करण्यासाठी इट इज गुड. स्प्रिंट्स किंवा मग इन जनरल वेगवेगळं केटल बेल्स वरती तुम्ही स्विंग्स करून जर का हिट केलात त्याच्याने पण. माय पॉइंट इज की हिट हाय इंटेन्सिटी इंटरव्हल ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये तुम्ही ऑनेस्टली 90% 85% तुमचा हार्ट रेट हिट करत नाही मॅक्सचा, तोपर्यंत तुमच्या VO2 max मध्ये फरक पडत नाही. सो दॅट इज हाऊ यू इन्क्रीज युअर VO2 max. खूपच डिटेल्ड आणि लाईक अननोन माहिती होती माझ्यासाठी. पहिल्यांदाच हे सगळ्या गोष्टी ऐकतोय, अँड डेफिनेटली आय थिंक व्ह्यूअर्स विल गेट सम हेल्प अबाउट इन्क्रीजिंग देअर एन्ड्युरन्स लेवल. सो थँक्यू सो मच in sharing this.